बाबुल बुवा. माणूस मरण पावला की त्यानंतरच्या सर्व गोष्टी या विधिवत कराव्या लागतात. व्यक्ती ज्या दिवशी मरण पावली त्याची वेळ, तिथी, सर्व काही पाहूनच पुढच्या गोष्टी केल्या जातात. हा अनुभव माझ्या एका मित्रासोबत घडला होता. एके दिवशी त्याच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला. अचानकच झालेल्या एका मोठ्या दुर्घटनेत त्याचे आई वडील दोघेही मरण पावले. त्यांच्या मरणानंतर गुरुजींच्या सांगण्यावरून सगळं कार्य विधिवत करण्यात आलं. प्रत्येक मान्यतांनुसार प्रत्येकांच्या विधी या वेगवेगळ्या असतात. त्यांनी त्यांच्या आई वडिलांच्या अस्थी त्यांच्या फोटोंसमोर ठेवल्या होत्या. दोन्ही अस्थि कलश बाजूबाजूलाच होते. तेव्हा गुरुजी म्हणाले, 2 अस्थि कलश असे एकमेकांच्या जवळजवळ ठेवू नये. असे म्हणत त्यांनी एक कलश हातीतून उचलायला लावून दुसऱ्या खोलीत ठेवला. त्याचा तो दिवस त्याच्या आईवडिलांच्या आठवणीत रडण्यातच गेला. अखेर रात्र झाली. तो घरात एकटाच होता. आतल्या खोलीत तो असाच पडून होता. तेव्हा अचानकच घराची बेल वाजली. रात्रीच्या स्मशान शांततेत तो आवाज हातपाय गार करून गेला. त्याचा कोणी नातेवाईक आला असेल या विचाराने त्याने घड्याळात पाहिलं तर रात्रीचे बरोबर 3 वाजले होते. त्याने बाहेर जाऊन दार उघडलं. पाहतो तर काय, दाराबाहेर तर कोणीच नव्हतं. त्याने दोन्ही दिशांना वाकून पाहिलं तर तिथेही कोणीच दिसत नव्हतं. तो तसाच आतल्या खोलीत आला. ती रात्र तशीच गेली. दुसरा दिवस उजाडला. आठवणींचे अल्बम चाळले आणि अखेर ती मनाला आतूनच हळूहळू खाणारी रात्र झाली. तसं त्याला खूप एकटं एकटं वाटू लागलं. पण कालचा थकवा आणि जागरण असल्याने आज त्याला लवकरच झोप लागली. अचानकच बेलच्या झालेल्या आवाजाने तो खडबडून जागा झाला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्याने घड्याळाकडे पाहिलं तर आजही रात्रीचे 3 वाजले होते. बेलच्या अचानक झालेल्या आवाजाने त्याचं हृदय अजूनही जोरजोरात धडधडत होतं. त्याने धीर गोळा करून दार हलकंच उघडलं. आताही बाहेर कोणीच नव्हतं. त्याला तर काहीच कळत नव्हतं. अशा प्रसंगात रात्री 3 वाजता घराची बेल वाजवून मुद्दामून कोण कशाला त्रास देईल. तरीही त्याने सरळ घराची बेल बंदच करून ठेवली. तो आत आला. तीही रात्र गेली. शेवटी तिसऱ्या रात्री त्याच्यासोबत जे काही घडलं त्याने त्याची झोपच उडाली. तो झोपलेला असताना अचानकच घराची बेल वाजली. पण त्याने तर काल रात्रीच बेलचं बटन बंद केलं होतं. तो धडपडून उठला. देवाचं नाव घेत तो बाहेरच्या खोलीत आला. त्याने लाईट लावली. बेलचं बटन तर बंदच होतं. त्याला तर काहीच समजत नव्हतं. कदाचित वायरीत काहीतरी गडबड असल्याने ती बंदच झाली नसावी. तो हळूवार दाराकडे गेला. दार उघडून बाहेर पाहिलं तर बाहेर आताही कोणीच नव्हतं. त्यांच्या घराची बेल ही दारावरून आलेल्या एका वायरला लटकून होती. म्हणजे ती दाराबाहेर फिक्स नव्हती. त्याने ती बेल त्या होलातून खेचून घरात आणली. आतीलच एका खिळ्याला लटकवून त्याने दार बंद करून घेतलं. आता बाहेरून बेल करून त्याला कोणीच त्रास देऊ शकत नव्हतं. तो सुटकेचा निश्वास सोडत आत जाऊ लागला. तोच त्याच्या कानावर पुन्हा एकदा बेल ऐकू आली. तो जागेवरच उडवला गेला. यावेळी बेल बाहेरून कोणी नाही तर घरातूनच वाजवली होती. त्याचं संपूर्ण अंग शहारलं. त्याने घरातील सगळ्या लाईटी चालू केल्या. ती रात्र त्याने पूर्ण जागवूनच काढली. अस्थि विसर्जन होईपर्यंत तो रात्रीचा घरातील सगळ्या लाईटी चालूच ठेवू लागला. त्या रात्रीनंतर त्याला त्याच्या घरी बेलचा आवाज परत कधीच ऐकू आला नाही. कारण त्याने घराची बेलच काढून टाकली. पण आजही रात्री झोपताना तो घरातील किमान एक लाईट तरी चालूच ठेवतो. हा अनुभव मला आला होता. माझी लहानपणापासूनची एक मैत्रीण होती. खूप जवळची मैत्रीण. आम्ही बराचसा वेळ हा एकत्रच घालवला होता. शाळेत एकत्र जाण्यापासून ते कॉलेजच्या कट्ट्यावरच्या मस्तीपर्यंत आम्ही नेहमीच एकत्र असायचो. एकदा अचानक तिच्या मृत्यूच्या बातमीने माझं मन अक्षरशः हादरून गेलं. तिचा रस्ते अपघातात मृत्यू झाला होता. माझी सर्वात बेस्ट फ्रेंड होती ती. तिच्यासोबत मी माझ्या सगळ्या सुखदुःखांच्या गोष्टी शेअर करत आलो होतो. त्यामुळे तिच्या अशा अचानक जाण्याने मला खूप वाईट वाटू लागलं. या घटनेला 2 दिवस झाले. त्या रात्री मी असाच झोपलो होतो. तेव्हा मला एक विचित्र स्वप्न पडलं. मी माझ्या त्याच मैत्रिणीसोबत कारने चाललो होतो. गाडी मी चालवत होतो
तर ती माझ्या बाजूला बसली होती. रस्त्यावर सर्वत्र अंधार दिसत होता. ती माझ्याशी बोलता बोलता अचानकच जोरात ओरडली. मी तिच्याकडे पाहिलं तर ती खाली तिच्या पोटाकडे पाहत होती. मी तिच्या पोटाकडे पाहिलं आणि घाबरूनच गेलो. तिच्या पोटातून रक्ताळलेल्या काचा बाहेर आल्या होत्या. त्या विचित्र गोल आकारात दिसत असून त्यांचं एक प्रकारे तोंडच तयार झालं होतं. ते स्वप्न मध्येच तुटून एक दुसरं स्वप्न मला दिसू लागलं. यावेळी मी त्याच रस्त्याच्या मधोमध उभा होतो. रस्त्यापलीकडे तीच मैत्रीण उभी होती. तिच्या पोटातून रक्त वाहतच होतं आणि ती हातवारे करून एका विचित्र आवाजात मला तिच्याकडे बोलावत होती. मी झोपेतून धाडकन जागा झालो, पण तो स्वप्नात येणारा आवाज मला इथे जागेपणीही स्पष्ट ऐकू येत होता. जणू तिला काहीतरी बोलायचं होतं, पण तिचा घशातून आवाजच फुटत नसावा असा. आवाज माझ्या पायाच्या दिशेने येत होता, म्हणून मी सहज पायाच्या दिशेने पाहिलं तर पायाखाली तीच बसून होती. मला बघताच ती दारातून बाहेर धावत गेली. हा माझा भास होता की सत्य, हे जाणून घेण्यासाठी मी देखील तिच्या मागे धावत गेलो. बाहेर येताच मी माझ्या वडिलांना जाऊन धडकलो. मला असं घाबरलेलं पाहून वडील म्हणू लागले, काय रे, घरातील लाईटी अचानक चालू बंद कशा होऊ लागल्या म्हणून धावत आलास का बाहेर? मी पाहिलं तर घरातील सगळ्या लाईटी या खरंच चालू बंद होत होत्या. तेवढ्यातच माझं लक्ष उघडलेले त्या खिडकीकडे गेलं. एक आकृती अगदी स्पष्ट त्या खिडकीतून बाहेर निघून गेली. ती बाहेर जाताच घरातील चालू बंद होणाऱ्या लाईटीही आपोआपच नॉर्मल झाल्या. कदाचित ती मला पाहायला म्हणून माझ्या घरी आली होती असेल, पण या घटनेनंतर मला तसा अनुभव परत कधीच आला नाही. भूताचा अनुभव कोणाला कधी कोणत्या स्वरूपात येईल हे काहीच सांगता येत नाही. माझ्या मामाने सांगितलेला हा एक अनुभव छोटासा जरी असला तरी तितकाच विचित्र आणि भयानक असा. मामा एका नवीन घरी रेंटवर शिफ्ट झाला होता. त्यांच्या दारातच एक काळपट लाल डाग होता. त्यांनी तो डाग फुसायचा बराच प्रयत्न केला, पण तो डाग काही केल्या फुसलाच जात नव्हता. कधी कधी वाटे तो फुसला जाऊन आता फुसट वाटत आहे, पण काही तासांनी तो परत तसाच काळपट लालसर रंग घेई. एके दिवशी न राहून त्यांनी मालकांना याबद्दल विचारलं, पण त्यांनीही काहीतरी कारण सांगून तो विषय लगेच बदलून टाकला. काही दिवसांनी बोलता बोलता मामाने याबद्दल शेजारच्यांना विचारलं, तेव्हा त्यांनी जे काही सांगितलं ते डोकं सुन्न करणारं होतं. त्याच घरात खूप वर्षांपूर्वी एक जोडपं राहायचं. एकदा त्यांच्या जोराचं भांडण झालं. भांडणाचं रूपांतर मग मारामारीत झालं. नवऱ्याने त्याच्या बायकोच्या डोक्यावर एक जड भांडं फेकून मारलं, तेव्हा रक्तबंबाळ होऊन ती तिथेच मरण पावली. मामाला किंवा त्याच्या फॅमिलीला तिथे बाकी कोणताच भास किंवा अनुभव आला नव्हता, पण ती गोष्ट ऐकल्यावर आणि तो न फुसणारा डाग पाहिल्यावर त्यांना तिथून निघणं हेच भल्याचं वाटलं. हा अनुभव नसून एक भयानक गोष्ट आहे. आमच्या गावात एक बंद घर आहे. तिथे वास्तव्याला कोणीही थांबलं तरी त्याचा तिथे एका वर्षात मृत्यू होतो असं म्हणतात. याची सुरुवात एका भयानक प्रसंगातून झाली. तिथे एक माणूस त्याच्या बायका पोरांसोबत त्या घरी वास्तव्याला थांबला होता. खूप गोड कुटुंब होतं. कधी भांडण नाही की कसला वाद. शेजाऱ्या पाजाऱ्यांशी ते खूप चांगले वागत होते. पण एके दिवशी फारच भयानक गोष्ट घडली. त्या घरातील सगळ्यांचाच एकाच दिवशी संशयास्पद मृत्यू झाला. तोही अतिशय भयानक असा. महिलेचा गळा चिरला होता. विशेष म्हणजे ते रक्त घराच्या उंच छतावर उडलं होतं, जे सामान्य भासत नव्हतं. मुलगी ही रक्तबंबाळ अवस्थेत भिंतीच्या वर लटकवली गेली होती. तिला एवढ्यावर ठेवायला मोठ्या स्टूलाची गरज होती, जे त्यांच्या घरात कुठेच नव्हतं. आणि सगळ्यात शेवटी त्या घरातील माणूस, त्याने त्याच्या हाताची शीर कापली होती, पण तरीही त्याच्या पाठीवर एखाद्या जंगली जनावराने फाळल्याच्या खोल जखमा दिसत होत्या. अत्यंत साधी सरळ राहणारी माणसं असं स्वतःहून का करतील, हा प्रश्न तिथल्या सर्वांच्याच मनात अजूनही घर करून आहे. तर काही जण असं म्हणतात की त्या घरात आधीच कोणत्या तरी पिशाच्याचं वास्तव्य होतं.
बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.